दिलेलं आहे नोज डाऊन आणि नोज अप. सो मी सांगितलं होतं ते करेक्ट होतं. सो जर ही स्टिक तुम्ही स्वतःकडे घेतली तर नोज अप होतं, म्हणजेच टेक ऑफसाठी आपण करतो ते. आणि ही स्टिक जर पुढे सरकवली तर नोज डाऊन होतं. गुड मॉर्निंग, सुप्रभात. स्वागत आहे परत तुमचं परिक्रमा विथ अनिकेतमध्ये. सो थंबनेलवरून तुम्हाला कळलं असेल की कुठे जायचं आहे. तो सध्या प्लेन खूप चर्चेत आहे. ॲक्च्युली मी स्मॉल रील टाकली होती इन्स्टावरती आणि ती लोकांना खूप आवडली. तर मी त्यावेळेला व्लॉग शूट नव्हता केला त्याचा, कारण की मला जायचं होतं दुसरीकडे आणि टाईम नव्हता. सो म्हटलं आज डेडिकेटेड व्हिडिओज बनवूया त्याच्यावरती. जेन पिटी सुसाट हाईवे है, हाँ एकदम मस्त. सो अपने को लेने का लेफ्ट. पुणे 117 किलोमीटर. तर एक सरप्राईज आहे तुमच्यासाठी. ॲक्च्युली सरप्राईज म्हणता नाही ना कारण लास्ट ब्लॉगमध्ये मी ते यूज केलं होतं, पण हां काइंड ऑफ थोडंफार सरप्राईज आहे तुमच्यासाठी. आता दाखवतो तुम्हाला ते काय सरप्राईज आहे ते. आता कसं आपल्याला समोरासमोर बोलता येईल म्हणजे ॲटलिस्ट तुम्हाला मी दिसीन की मी काय बोलतो आहे आणि मी काय करतो आहे ते. तो इंटरॅक्शन थोडं चांगलं होईल आता. सो हे रेकॉर्ड होतं आहे इन्स्टा 360मध्ये. ॲक्च्युली लास्ट ब्लॉगमध्येच मी यूज केला होता, पण थोडंसं मोये झालं. रेकॉर्डिंग झाली नव्हती प्रॉपर. काही ठिकाणची झाली होती, मोस्ट ऑफ बाईकवरची झालीच नव्हती. फक्त एक नंतर मी जे शूट केलं होतं पाताळेश्वरला जाताना ते फक्त शूटिंग झालं होतं. सो म्हणून मग मी त्या ब्लॉगमध्ये सांगितलंच नाही. म्हटलं ह्या ब्लॉगमध्ये देऊया तुम्हाला सरप्राईज. तर येस, हेच होतं सरप्राईज. आणि गेले काही दिवस व्लॉग आले नव्हते, म्हणजे ऑलमोस्ट 3 वीक्स मी व्लॉग टाकले नव्हते. तर अतिशय वेगळा, अतिशय युनिक असा आळस आला होता मला, त्यामुळे परिक्रमा झाल्या नव्हत्या. पण आता तसं नाही होणार. आता मी ट्राय करतो आहे ॲटलिस्ट रेग्युलर राहायचा. कर्जत फाटा क्रॉस केला आहे आपण. इकडनं गेला तर कर्जत. तर इकडनं हार्डली 5 to 10 मिनिट्स 5 to 10 मिनिट्स असेल अजून. शंकराचं मंदिर आहे. पोचलो आपण मॉन्टेरिओ रिसॉर्ट. सो लास्ट टाइम आपण चुकीचा लेफ्ट घेतला होता आणि मी परत युटर्न मारून यायला लागलं होतं, आणि ते आहे विमान. सो इकडनं आपल्याला लेफ्ट घ्यायचा. हे आहे निशिलँड रिसॉर्ट जे बंद पडले. आज कोण दिसत तर नाही आहे इथे. आधी तुम्हाला दाखवतो पूर्ण व्ह्यू विमानाचा, आणि मग बाईक पार्क करूया सावलीमध्ये आणि मग स्टार्ट करूया. इकडे पार्क करूया बीबीला. सो फायनली आपण आलो आहोत विमानाचा डेडिकेटेड व्हिडिओ बनवायला, बोईंग 737चा. सो हा पूर्ण एरिया आहे निशिलँडचा. सो लास्ट टाइम आपण इकडनं शूट केलं होतं, कारण की आपण आतमध्ये नव्हतो आलो. सो ह्या वेळेला आपण आतमध्ये आलो आहोत आणि हे आहे बोईंग 737.
सो आता मी आणि अनघा चालू आहे आतमध्ये. चला तर लवकरात लवकर आपण जाऊया केबिनमध्ये आणि मी दाखवतो तुम्हाला आतमधनं हे विमान कसं आहे. ही कंडिशन चांगली आहे कारण की जसं मी सांगितलं शूटिंगसाठी आणि एअर होस्टेस ट्रेनिंगसाठी ती लोक प्रोव्हाइड करतात. सो मोस्ट ऑफ 28-29 शूटिंग्स इथे झाल्यात, इन्क्लुडिंग ॲड्स आणि मूवीज. त्याच्यातल्या 2 मूवी होत्या, एक म्हणजे 30 मार खान, त्याच्यामध्ये जो प्लेनचा सीन होता तो एक, आणि दुसरी मूवी म्हणजे MS धोनी, त्याच्यामध्ये एक प्लेनचा जो सीन आहे धोनीचा तो इथे शूट झालेला आहे. सो हा टेल सेक्शन आहे. डोंट थिंक सो एवढं रेकॉर्ड होत असेल कारण की इथे थोडा अंधार आहे. हा असा व्ह्यू आहे. सो हा जातो स्ट्रेटली कॉकपिटकडे आणि हे स्टोरेज सेक्शन आहे. सो इथे आपण लगेज ठेवतो ते सेक्शन आहे. ओपन होत आहे का? आणि ही केबिन क्रूची म्हणजे आपल्याला जे एअर होस्टेस सर्व करतात लंच म्हणा किंवा ड्रिंक्स म्हणा आणि ते, सो ही ती ट्रॉली आहे. या ट्रॉलीवरती ती लोक सर्व करतात आपल्याला. सो आता आपण जाऊया कॉकपिटमध्ये. सो मे बी हे नॉर्मल इकॉनॉमिक असेल हा वाला सेक्शन, आणि हा वाला सेक्शन बिझनेस क्लास म्हणतो आपण तो असेल. सो हा डोर आहे मेन डोर, आणि हा एक इकडे डोर आहे. सो इथे थोडंसं कदाचित सामान ठेवत असेल केबिन क्रूज वगैरे. आणि आता आपण जाऊया कॉकपिटमध्ये. सो कम. सो हे कॉकपिट आहे. खूप लहान आहे कारण की मी फिट होत नाही आहे इथे, पण मी ट्राय करतो बसायचा. आणि इथे सगळे दिलेले आहेत इन्स्ट्रक्शन. सो मीटर्स वगैरे काही नाही आहे. कूल. सो इथे इन्स्ट्रक्शनचं एक मॅन्युअल आहे की एक्झिट कसं करू शकता, इमर्जन्सीमध्ये काय करू शकता. सो बेसिकली हे यूज होतं ट्रेनिंगसाठी, विमान केबिन क्रू ट्रेनिंगसाठी. सो त्याच्यासाठी त्या लोकांनी हे सगळं प्रिपेअर करून ठेवलं आहे. आणि हे पूर्ण कॉकपिट आहे. इन्स्ट्रुमेंट क्लस्टर काही नाही आहे. त्यांनी फ्लॅपला इथे असं कार्डबोर्ड लावलेलं आहे, त्याच्यावरती सगळं ड्रॉइंग आहे. आणि ही जॉयस्टिक आहे. सो आपण तरी जॉयस्टिकच बोलतो, जे मी गेम्स वगैरे खेळलोय विमानाचे त्याच्यात ना. सो इट्स काइंड ऑफ स्टेरिंग, जसं आपल्या गाड्यांमध्ये स्टेरिंग असतं तसं स्टेरिंग आहे. सो ही पायलटची सीट असेल आणि ही को पायलटची सीट आहे बाजूची. सो दोघं मिळून प्लेन चालवतात. आणि हा व्ह्यू आहे बाहेरचा कॉकपिटमधनं. सो हे टोटली कंट्रोल्स असतात इथे, इंजिन ऑन ऑफ करायला, देन हे सगळे ऑल्टिट्यूड मीटर्स, देन स्क्रीन. हे थ्रॉटल आहे. सो हे थ्रस्टसाठी वापरतात, म्हणजेच पॉवर द्यायला. आणि इकडे सुद्धा कंट्रोल्स असतात. सो बेसिकली जेवढं मला कळतंय, जेवढं माझं नॉलेज आहे विमानांबद्दल त्या ह्याच्याने मी सांगतोय. ह्याला अल्टिट्यूड मीटर म्हणतात. ह्याच्यावरनं तुम्हाला होरायझन आणि ह्याची लेवल कळते. ह्या स्क्रीनमध्ये मल्टिपल फंक्शनॅलिटी येत असतील आणि हे मल्टिपल मीटर्स आहेत. फ्युल गेजचे असतील, इंजिन वॉर्निंगचे, मल्टिपल खूप खूप कंपोनंट्स असतात विमानामध्ये. सो त्याचे आहेत. हा आहे पार्किंग ब्रेकचा लिव्हर, जो जेव्हा पार्किंग ब्रेक असेल तेव्हा हा ब्रेक आहे, स्पीड ब्रेक. सो जेव्हा विमान फ्लाय करतं तेव्हा हे ब्रेकिंगसाठी यूज होतं. आणि हे फ्लॅप आहेत. सो फ्लॅप यूज होतं जेव्हा आपण लँडिंग करतो, तेव्हा स्पीड खूप असतं विमानाचा. सो त्याच्यासाठी विमानामध्ये एक फंक्शनॅलिटी असते फ्लॅपची, विंग्समध्ये. सो जेव्हा तुम्ही लँडिंग करायला येतं विमान, तेव्हा फ्लॅप्स ओपन असतात, त्यामुळे ड्रॅग जास्त वाढतो आणि विमान स्लो होतं. आणि जर फ्लाय करताना म्हणजे टेक ऑफ करताना फ्लॅप ऑन असेल तर विमान कधी कधी फ्लाय करत नाही. आणि हे जॉयस्टिक आहे. सो इथे कंट्रोल्स आहेत, मे बी थ्रॉटल अप थ्रॉटल डाऊनचे. ही फ्रंट आणि बॅक होते. जेवढं मला नॉलेज आहे, जर आपल्याकडे खेचलं तर टेक ऑफ होतं आणि जर खाली गेलं तर नोज डाऊन होते विमानाची. आणि इथे कदाचित दिसणार नाही आणि आहे पण नाहीत. इथे 2 लिव्हर असतात, ज्याने लेफ्ट अँड राईट होतं विमान. रडरचे असतात ते. एक टेल रडर असतं आणि 2 फ्लॅप असतात विंग्सवरती.
सो हा काइंड ऑफ व्ह्यू आहे कॉकपिटचा. आणि जेवढं मला एक्सप्लेन करता येत होतं, जेवढं माझ्याकडे नॉलेज होतं विमानांचं, त्या हिशोबाने मी एक्सप्लेन करायचा ट्राय केलेला आहे. थोडी एक्साइटमेंट लेवल जास्त आहे, तुम्हाला माझ्या आवाजातनं फील होत असेल, कारण की विमानांचं मला खूप क्रेज आहे पहिल्यापासून. म्हणजे मी एअर शोज वगैरे पण अटेंड करतो, पण आजपर्यंत मला कॉकपिटमध्ये बसायचा चान्स मिळाला नव्हता, जो ह्याच्यामुळे मिळाला आहे. हे एक स्पेशल थिंग आहे माझ्यासाठी आणि एक मेमोरेबल थिंग आहे. कित्येक वर्ष मी हे बघत होतो, सिन्स 2008 पासून हे विमान इकडे आहे. आणि मी ह्याच्या अगोदर सुद्धा बघितलं होतं, पण तेव्हा थोडं कंडिशन चांगली होती, कारण की तेव्हा ते रिसेंटली आणलं होतं. तर ह्याच्या मागची स्टोरी काय आहे ती मी तुम्हाला सांगतो आता, की हे विमान इथपर्यंत कसं आलं आणि ह्याचा रेकॉर्ड काय होता, हे कोणासाठी फ्लाय करत होतं आणि काय होतं. कारण की कधी कधी वाईट वाटतं विमानांना ह्या कंडिशनमध्ये बघून, पण इट्स पार्ट, कारण की मशीन आहे, कधी ना कधी ती खराब होणारच आहे. सो मी खूप जास्त एक्साइटेड आहे आज ह्याच्यावर बसण्यासाठी. सो थोडा वेळ मी फील करतो इथे बसून की पायलट लोक काय फील करत असतील ते. तर भेटूया खाली, मी तुम्हाला स्टोरी सांगतो ह्या विमानाची. इथे AC युनिट आहेत. आता AC युनिट बाहेर काय हा प्रश्न असेल, तर ॲडसाठी आणि मूवी शूटसाठी आणि ट्रेनिंगसाठी हे विमान दिलं जातं. सो आता त्याच्यामध्ये इंजिन्स तर नाही आहेत पॉवरअपसाठी, तो त्यांनी एक्सटर्नल AC युनिट्स लावलेत. सो ही इंजिनची जागा आहे, इंजिन नाही आहे. आणि ह्याचे इंजिन कुठे गेले ते मी सांगतो तुम्हाला. सो एक इंजिन इकडे आणि एक इंजिन तिकडे, असे 2 इंजिन आहेत. हे लँडिंग गिअर आहेत. लँडिंग गिअर पण ह्याचे ओरिजिनल नाही आहेत, हे त्यांनी बनवून घेतलेले आहेत मेटलचे. ॲक्च्युली त्यांनी एक शेप बनवून घेतला आणि त्या शेपवरती त्यांनी विमान होल्ड केलेलं आहे. सो जेव्हा विमान टेक ऑफ करतं आणि लँडिंग गिअर आतमध्ये जातात, म्हणजेच विमानाची चाकं जेव्हा आतमध्ये जातात, सो ती ही स्पेस आहे. इकडनं असे फोल्ड होतात आणि फोल्ड होऊन इथे आतमध्ये ते स्विच होतात. सो हे वॉटर टँक्स आहे. सो ही वॉटर टँकचा वॉल्व आहे इकडे. हा ओव्हरफ्लोच आहे, म्हणजे जर पाणी जास्त झालं तर याच्यातनं ड्रेन होऊन जाईल. सो हा फ्लॅप असा बंद होतो चालू झाल्यानंतर, कुठलाही पोर्शन विमानाचा बाहेर नसो, कारण की त्याच्यामुळे खूप मोठी कॉन्सिक्वेन्सेस घडू शकतात. सो आणि वॉर्निंगचं येतच असतं, जे मी तुम्हाला इन्स्ट्रुमेंट क्लस्टर दाखवलं त्याच्यामध्ये ह्या सगळ्यांची वॉर्निंग इन्क्लूड असते. सो हा लगेज एरिया आहे. इथे त्यांनी लिहिलेलं पण आहे समोरच, तुम्ही बघितलं तर नोटीस आहे इथे, कार्गो लोडिंग. सो जे लगेज तुम्ही तुमच्याबरोबर कॅरी करता, जे तुम्ही केबिनमध्ये नाही ठेवू शकत, ते लगेज इकडे असतं, म्हणजे तुमच्या मोठ्या बॅग्स. हा मागचा जो एरिया आहे म्हणजे टेल सेक्शन. सो ही जी टेल आहे व्हर्टिकली, त्याला रडर म्हणतात. आणि बाजूला जे तुम्हाला हॉरिझॉन्टल दिसत आहेत त्याला एलिव्हेटर म्हणतात. सो मी जे तुम्हाला पायाच्या इकडे दाखवलं होतं ना, 2 लिव्हर असतात, हे कोऑर्डिनेट होतं. सो लेफ्ट आणि राईट जे विमानाला मूव्ह करायचं असतं ते ह्यानी होतं. सो हा एक पार्ट रडर आणि एलिव्हेटर. आणि इथे तुम्ही जर बघाल, हा विंग आहे विमानाचा. सो जो फ्लॅपचा जो बटन होता ना, फ्लॅप डाऊनचा, सो हा इकडनं इथपर्यंतचा एरिया आहे तो फ्लॅपचा आहे. आणि हा जो एरिया आहे पुढचा, हा एवढा, तो एलरॉनचा आहे. म्हणजे लेफ्ट राईट करण्यासाठी हा एक पार्ट आणि मागचा रडर आणि एलिव्हेटर हे यूज येतात. आणि जो फ्लॅप्स आहे तो हा इकडनं एवढा पार्ट आहे. सो जेवढं मला नॉलेज होतं तेवढं मी सांगितलं आहे. सो विमानाची स्टोरी अशी आहे की हे एअर सहाराचं विमान आहे, बोईंग 737. ह्याचा नंबर होता S2226 फ्लाईट नंबर. आणि ह्यानी शेवटची फ्लाईट घेतली होती 9 ऑक्टोबर 2005ला. सो 9 ऑक्टोबरला ह्याची लास्ट फ्लाईट होती. त्यानंतर ह्याला डिकमिशन केलं एअर सहारानी. आणि 11 ऑक्टोबर 2005ला हे हँगरमध्ये उभं राहिलं. सो काही दिवसांनी एअर सहाराला हे रिअलाईज झालं की ह्याचा मेंटेनन्स खर्च खूप आहे आणि ह्याला आता त्यांना पॉसिबल नव्हतं ह्याला कॅरी करायला. सो त्यांनी असा विचार केला की आपण ह्याला स्क्रॅपमध्ये विकूया. आणि मोर ऑर लेस मे बी 1700 का 1800 ह्याचे पार्ट जे होते, म्हणजे 1700 to 1800 पार्ट्स त्यांनी विकले एका अमेरिकन कंपनीला. सो त्याच्यामध्ये मल्टिपल पार्ट्स इन्क्लुडेड आहेत. आणि ह्याचा फ्युजलाज, म्हणजे ही तुम्ही जी बॉडी बघताय ती बॉडी आणि ही बॉडी आणि इंजिन्स त्यांनी विकले दिल्लीच्या कंपनीला. सो दिल्लीच्या कंपनीने हे परचेस केलं होतं ट्रेनिंग पर्पजसाठी. पण प्रॉब्लेम असा झाला की जेव्हा हे एअरपोर्टवरनं ट्रॅव्हल होत होतं दिल्लीसाठी ट्रेलरवरती, तेव्हा चेंबूरला एक कंपनी आहे, ड्यूक्स जंक्शन म्हणून आहे तिथे, ड्यूक्स कंपनी जंक्शन, तिथे हे विमान अडकलं. सो ॲक्च्युली ड्रायव्हरची चुकी होती, त्याने रॉंग साईडनी ट्रेलर काढला होता, त्यामुळे तो अडकला. आणि त्यानंतर ड्रायव्हर तिकडनं पळून गेला आणि हे विमान ट्रेलरवरती तिथेच पडून होतं.
सो काही दिवस हे अट्रॅक्शन होतं तिकडे, खूप लोक येत होती बघायला हे विमान. आणि त्यानंतर 4 मे 2007ला ट्रॅफिक पोलिसने इंटरव्हेन्शन केलं त्याच्यामध्ये आणि हे विमान तिकडनं काढलं आणि खोपोलीला आणून ठेवलं. पण त्यानंतर दिल्लीच्या कंपनीने रिफ्यूज केलं मला घ्यायचं. सो त्यांनी फक्त इंजिन मे बी घेतले, पण बाकीची बॉडी त्यांनी कलेक्ट केली नाही. सो त्यानंतर निशीलँड म्हणून वॉटर रिझॉर्ट होतं तेव्हा इथे, जे त्या साईडला आहे, ते पण अबॅन्डन्डच आहे आता. त्यांनी हे विकत घेतलं. माझ्या मते काहीतरी 1 करोडला ही डील झाली होती त्यांची. सो त्यांनी हे विकत घेतलं, त्यांनी हे रिस्टोर केलं आणि एक टुरिस्ट अट्रॅक्शन म्हणून त्यांनी हे इथे ठेवलं. पण जेव्हा मुंबई पुणे एक्सप्रेसवे झाला त्यानंतर इकडची वर्दळ थोडीशी कमी झाली आणि जसे बाकीचे रिसॉर्ट बंद झाले तसं निशीलँड सुद्धा बंद झालं. पण हे विमान इथे आहे 2008 पासून. आणि आता हे विमान दिलं जातं ॲडसाठी, फिल्मच्या शूटसाठी वगैरे, किंवा आपल्यासारखे असे व्लॉगर्स येऊन इकडे व्लॉग्स बनवतात जसं मी आलो आहे. सो ही होती मोर ऑर स्टोरी बोईंग 737 सहारा एअरची. सो कसा वाटला तुम्हाला व्लॉग? मी फक्त थोडंसं शूट केलं होतं आणि रील बनवली होती, पण त्या रीलवरती मला खूप चांगला प्रतिसाद मिळाला. तसाच प्रतिसाद मला यूट्यूबवरती द्या, जेणेकरून मी अजून तुमच्यासाठी नवीन नवीन कंटेंट आणत जाऊ. आणि शेवटची रिक्वेस्ट जी नवीन असते, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सो मी घेतो आता तुमचा निरोप, निघूया इकडनं. टाटा, बाय बाय.